हाय फ्रेंड्स, फूड अँड सफरमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला टेस्टी, सुपर हेल्दी आणि सुपर इझी रेसिपी दाखवणार आहे। त्याचे नाव आहे चना चाट मसाला। आपल्याला माहीतच असेल, मुंबईला खूपच फेमस आहे ही चना चटपटी। ही खूपच टेस्टी लागते। खूप कमी वेळात आणि खूप कमी मेहनतमध्ये ही डिश बनते। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एका बाउलमध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चाट मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट, धने पावडर अर्धा चमचा। आता या सगळ्या मसाल्यात थोडेसे पाणी टाकून हे मिश्रण करून घेऊया। आपण गॅसवर पॅन ठेवूयात। त्यात 2 चमचे तेल टाकूयात। आपल्याला जास्त तेलाची गरज नाही आहे। 1 चमचा जिरा, 1 पिंच हिंग, 1 चमचा मॅश केलेलं आलं। आता आपण हे चांगलं लो फ्लेमवर परतून घेऊयात। हे आपण सगळ्या मसाल्यांचं जे मिश्रण केलं होतं ते यात आपण टाकूयात व छान परतूयात। हे छान आता परतून झालेले आहे। आता आपण यात उकडलेले चणे टाकूयात व 3 ते 4 मिनिटे आपण हे मसाल्यांसोबत व्यवस्थित परतून घेऊयात। तुम्ही पाहू शकता, चण्याला छान मसाला लागलेला आहे। मसाल्यांचे मिश्रण करताना आपण अगोदरच ब्लॅक सॉल्ट घातलेले आहे। इथे तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मसाले, मीठ कमी जास्त करू शकता। आपण यामध्ये उकळून बारीक कापलेले बटाटे घालूयात। बटाट्याशिवाय चना चाट फिका लागतो, त्यामुळे बटाटे हे पाहिजेतच। आता आपण लो फ्लेमवर ठेवून 1 मिनिट परतूया। मसाला चना थंड झालेला आहे। आता आपण तो बाउलमध्ये काढूयात। यात आपण घालूया बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, 2 ओली मिरची बारीक कट केलेली, थोडीशी कोथिंबीर घालूयात। व अर्धा लिंबू पिळून ते सर्व मिश्रण मिक्स करूयात। ह्यातला सर्वात महत्त्वाचा घटक हा लिंबू आहे। लिंबू घालायला विसरू नका, कारण लिंबामुळेच चना चाटला छान टेस्ट येते। आपली हेल्दी चटपटी मुंबई स्टाईल चना चाट तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।